नमस्कार, प्युअर व्हेजेसमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्याच्या दशम्या त्यासाठी घेतलेलं आहे साहित्य: 4 बाउल्स गव्हाचं पीठ, अर्धा बाउल्स मैदा घेतलेला आहे लाटण्यासाठी, कोथिंबीर, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा तिखट, थोडीशी हळद आणि थोडंसं तेल आणि पाणी. चला आपण बघूयात. पण कणकेचं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्याच्यामध्ये घालणार आपण मीठ चवीनुसार, ओवा, हळद, तिखट, कोथिंबीर आणि तेल. तेल इथं आपण 1 चमचा घेतलेला आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित तिखट मीठ वगैरे सगळं लागलं पाहिजे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालणार आहोत, एकदम पाणी घालायचं नाही. पीठ इथं मळून झालेलं आहे. हे आपल्याला 10 ते 15 मिनिटं पीठ आता ठेवायचं आहे बाजूला. मिनिटं झालेली आहेत आता पीठ भिजून. त्याचे आपण आता गोळे करून घेऊयात. घडीला मध्ये तेल लावायचं आहे. जसं आपण पोळीला घडी घालतो तशीच घडी घालायची. इथं आपल्याला आता दोन्ही बाजूनी दशमी भाजून घ्यायची आहे खरपूस. अशाच प्रकारे दुसरी एक दशमी मी लाटून घेत आहे.
हे बघा, आता दोन्हीही दशम्या आपल्या छान खमंग अशा भाजून खरपूस झालेल्या आहेत. तुम्ही या दशम्या सॉस सोबत किंवा चटणी सोबतही सर्व करू शकता. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.